या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। गरोदर महिलेची डिलिव्हरी करायला ठाण्यात गेलेले नारायण राणेंची उद्धव ठाकरेंवर जहरी टीका। अवकाळी पाऊस आता नैसर्गिक आपत्ती, शिंदे सरकारचा मोठा निर्णय। होय, मला सावरकर उशिरानं कळाले, कणकवलीत झाली भाजपची वीर सावरकर गौरव यात्रा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच कणकवली तालुक्यातील कळसुली गावात आता पर्यटकांना बोटिंगची सुविधा उपलब्ध होणार आहे। यासाठी प्रेमदया प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा कळसुली गावचे सुपुत्र हनुमंत सावंत यांनी पुढाकार घेतलाय। या बोटिंगचं उद्घाटन 22 एप्रिलला अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर मान्यवरांच्या हस्ते होणार असल्याची माहिती प्रेमदया प्रतिष्ठानचे अध्यक्ष हनुमंत सावंत यांनी दिली। सह्याद्रीच्या पायथ्याशी असणारा कळसुली गाव गेल्या 15 वर्षांपूर्वी पर्यटन गाव म्हणून घोषित झाला। तरीही पर्यटन दृष्ट्या गावचा म्हणावा तसा विकास झाला नाही। गावचा विकास व्हावा आणि स्थानिक युवक युवतींच्या हाताला रोजगार उपलब्ध व्हावा या तळमळीतून प्रेमदया प्रतिष्ठानचे अध्यक्ष हनुमंत सावंत यांनी प्रथमच इथं कृषी पर्यटन सुरू केलं। त्यानंतर आता पुढचं पाऊल टाकत कळसुली डॅमवर पर्यटकांना बोटिंग आणि फिशिंग सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे। सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विशेष काळजी देखील घेतली जाणार आहे। याचा शुभारंभ 22 एप्रिलला अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर होतोय। या निमित्तानं प्रेमदया प्रतिष्ठानचे अध्यक्ष हनुमंत सावंत यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाचा ध्यास असणारेच आणि कोकणातील पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काम करणारे प्रेमदया प्रतिष्ठानचे अध्यक्ष हनुमंत सावंत यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहोत। त्यांनी गेली बरीच वर्ष कोकणामध्ये आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि आपला कळसुली गाव हा विकासाच्या प्रक्रियेत यावा यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे। त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं आपलं काम कसं चालतं, कशा पद्धतीने आपण विकासाच्या प्रक्रियेत हे कळसुली गाव आणणार आहात हे जाणून घेणार आहोत। नमस्कार सावंत साहेब। नमस्कार सावंत साहेब, आज तुमच्याकडून जाणून घेणार आहोत की ह्या कळसुली गावामध्ये मागील बरीच वर्ष आपण वेगवेगळे उपक्रम राबवले आहेत, म्हणजे शैक्षणिक असतील, सामाजिक असतील किंवा अन्य धार्मिक असतील, हे उपक्रम राबवले आहेत। आत्ताच्या घडीला देखील आपण ह्या कळसुली गावामध्ये एक चांगला प्रकल्प राबवत आहे जो असा आहे की बोटिंग आहे, डॅमवर जे बोटिंग आहे ते देखील करत आहात। इथे जे मंदिर म्हणजे स्वामी समर्थांचा मठ देखील आपण इथे बांधण्यास सुरुवात केलेली आहे। ह्या सर्व गोष्टीला आपल्याला प्रेरणा कुठून मिळते, काय सांगू इच्छिता? कसं आहे की ह्या गावामध्ये लहानाचे मोठे झालो आता आम्ही, तर ते लहानपणापासूनच आम्हाला एक तळमळ होते गावासाठी काहीतरी रोजगार निर्मितीबद्दल काहीतरी विचार करावा। शैक्षणिक शिक्षणातले काही प्रश्न असतील ते कसे सोडवता येतील, शिवाय टुरिझम या गाव जो डिक्लेअर आहे ते टुरिझम कसं वाढवता येईल हा सुरुवातीपासून आमच्याकडे ध्यास घेतलाच होता। त्याप्रमाणे मी गेले 10 वर्ष ते काम करतोच आहे म्हणा। त्या शिक्षणात म्हणे शाळेला लागणारी मदत, गेले 100 मुलं आम्ही शैक्षणिक क्षेत्रासाठी आम्ही घेतलेली आहेत की ज्यांना लागणाऱ्या सुविधा, फॉर एक्झाम्पल म्हणाल तर त्यांना लागणारे वह्या, पुस्तकं, कपडे हे आम्ही 100 मुलं दत्त घेतलेले या ट्रस्टने। त्यांना सगळं शैक्षणिक उपक्रम ट्रस्ट आमची बघते आहे। ह्या गावातील असं एक मंदिर नसेल की या गावातील एका मंदिराला आमच्या प्रेमदया प्रतिष्ठानने मदत नाही केली आहे। तर प्रत्येक गावातल्या मंदिरांना आम्ही मदत करत आहोत, जेणेकरून पर्यटन वाढेल, लोकांच्या धार्मिक स्थळांना धार्मिक स्थळांची देवालय नीटनेटकी राहावी।
त्याशिवाय तुम्ही म्हणाल तर आपण शैक्षणिक तर केली आहे, धार्मिक केली आहे, शिक्षणामध्ये तर आम्ही बरेच मदत केलीच आहे. शिवाय खेळामध्ये आपण मोठ्या प्रमाणात मदत इथे अनेक उपक्रम मी राबवले. कबड्डीचे सामने म्हणा, क्रिकेटचे सामने म्हणा, जेणेकरून मुलांना त्याच्यापासून प्रतिसाद मिळेल आणि चांगले आपल्या ह्याच्यातून सिंधुदुर्गातून खेळाडू निर्माण व्हावे हाही प्रतिष्ठानचा संकल्प आहे. अनेक मेडिकल शिबिर लावले या गावात मी. शिवाय गावात मेडिकल शिबिर लावून बरं करोनाच्या काळामध्ये खाटा म्हणा, हे म्हणा, कॉट म्हणा, मेडिकलची मदत म्हणा, आम्ही बऱ्याच गोष्टी ह्या गावासाठी दिलेल्या आहेत, योगदान आहे समजलं. पण मला ह्या सगळ्या गोष्टीतून कुठचाच हे नाही आहे की मला त्या गावापासून काही आता आम्ही त्या लहानपणापासून मोठं झालं एकच आहे की गावातली मुलं मोठी व्हावीत, जेणेकरून माझ्याकडनं त्यांनी प्रेरणा घ्यावी. किंवा आम्ही आता हे नवीन उपक्रम राबवतो आहेत डॅमचे म्हणा, डॅममध्ये आम्ही फिशिंगचं मोठा उपक्रम राबवत आहोत डॅममध्ये, जेथे वर्षाला आम्ही 100 टन मासेमारी करतो आहे रोहू कटल्याची. हा उपक्रम राबवतो जेणेकरून बेकार जे आमच्या गावातील उद्योजक आहेत किंवा बेकार ज्यांचं काय आपण म्हणतो तो ॲक्टिव्ह किंवा बेकार मुलं आहेत त्यांनी त्याचा हे घ्यावा का त्याचा आपण म्हणतो ना डॅममध्ये जे आम्ही उपक्रम राबवतो त्यांनी तो पण अनेक अजून डॅम आपल्या गावात ओसाड पडले आहेत, त्याचा त्यांनी लाभ घ्यावा आणि जेणेकरून मी जे कार्यक्रम राबवतो आहे ते त्यांनी राबवावेत. त्यातूनही चांगला पैसा जनरेट होतो. 100 टन मासेमारी दर वर्षाला आम्ही करतो आहे आणि तो बंगालला जातो आहे, वेस्ट बंगालला समजलं तर मासेमारी. शिवाय आता बोटिंग चालू करतो आहे. गाव आमचा पर्यटन म्हणून विकसित झालेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गावात कळसुली गाव हा पर्यटन म्हणून डिक्लेअर होऊन 15 वर्ष झाली. पण आतापर्यंत अनेक कार्यकर्ते मंडळी नेते मंडळी आली, पण कोणी या गावासाठी आज 1 रुपयाचं काम पर्यटनाबाबत काहीच विचार केला नाही. गावातल्या मंदिरांबद्दल चांगला विचार केला नाही समजलं तर. त्या निमित्ताने मी आता पर्यटनाच्या निमित्ताने आता गावात मोठ्या प्रमाणे बोटिंगचा उपक्रम राबवत आहे. त्या माध्यमातून फिशिंग रॉड, मत्स्यपालन, स्कुबा ड्रायव्हिंग ह्या प्रकारचे अनेक उपक्रम मी आता राबवतो. आता बोटिंगचं माझं उद्या उद्घाटन मी करतोच आहे 22 तारखेला. शिवाय धार्मिक विषय रिलिजन आपण म्हणतो टुरिझम राबवण्यासाठी फार मोठं मंदिर गावात स्वामी समर्थांचा मठ बांधतो आहे. ज्या मठातून आता जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक तिथे आता येणार आहेत, तिथे आम्ही मोफत महाप्रसाद 2 टाईम वर्षभर चालू ठेवतो आहे. शिवाय जे स्वामी भक्त येतील त्यांना राहण्यासाठी भव्य रूम्स आम्ही बांधलेले आहेत. अशा प्रकारे आम्ही उपक्रम या ठिकाणी राबवतो. मला सांगायचं उद्दिष्टही आहे की सह्याद्रीच्या पायथ्याशी आपण बरेच उपक्रम राबवू शकतो. लोक म्हणतात की अरे सह्याद्रीच्या पायथ्यात समुद्रात नाही असल्यामुळे ते कुठचेच पर्यटन होऊ शकत नाही. ते पर्यटन होऊ शकत नाही, ते प्रत्यक्ष मी राबवून लोकांना दाखवले आहेत. ते लोकांनी बघून यावेत, त्याचा त्यांनी हे लाभ घ्यावा आणि आपण स्वतः सुजलाम सुफलाम होऊन ह्या महाराष्ट्रातली किंवा ह्या आपल्या सिंधुदुर्गातली बेकारी कमी कशी होईल ह्याच्यावर आपण ध्यास घेतला पाहिजे. हाच आमच्या प्रेमदया प्रतिष्ठानचा उद्दिष्ट आहे. आम्ही बोटिंगसाठी अनेक मान्यवरांना आमची निमंत्रण जातील आहे आणि या बोटिंगचं अक्षय तृतीयेला 22 तारखेला आम्ही उद्घाटन ठेवलं आहे समजलं का, की जेणेकरून सह्याद्रीच्या पायथ्याशी काहीतरी मोठा जलपर्यटन व्हावं म्हणून आम्ही बोटिंगचा म्हणजे काय मालवण साईट हा तो कोस्टल एरिया असल्यामुळे समुद्र पर्यटन झालं आणि सह्याद्रीच्या कुशीत एक जलतरणाचं पर्यटन व्हावं म्हणून आम्ही मोठा उपक्रम आता राबवत आहे. जेणेकरून आजूबाजूचे गाव कणकवली तालुका, कुडाळ तालुक्याच्या जे सह्याद्रीच्या पायथ्याशी गाव आहेत हा त्याचा चांगला उपभोग घेऊ शकतील. शिवाय महाराष्ट्रातले कानाकोपऱ्यातले लोक जे स्वामींच्या मंदिराला भेट देण्यासाठी येणार किंवा देवळातलं कोकण पर्यटन जो गाव डेव्हलप होतो आहे कोकण तो त्याचा आस्वाद घेतील. हाच आणि त्यांच्याकडून गावातील बरीच रोजगार निर्मिती आम्ही करत आहोत. रोजगारी कमी बेरोजगारी कमी होईल एवढं नक्कीच होईल. त्याच्यात माझ्या माध्यमातून करू इच्छिता कोकणाच्या युवकांना एखादी एवढं की बाबा आपल्याकडे भरपूर आहे, कोकणाने आपल्याला भरपूर दिलेलं आहे, पण त्याचा उपभोग कसा घ्यायचा ह्या माध्यमातून त्याने त्याचा लाभ घ्यावा आणि आपले स्वतःचे उपक्रम राबवावे हाच याचाच उद्दिष्ट आहे. निश्चितच हे होते प्रेमदया प्रतिष्ठानचे अध्यक्ष हनुमंत सावंत यांनी सांगितलेलं आहे. कोकणातील आणि सिंधुदुर्गातील युवक असतील, युवती असतील किंवा इतर वर्ग असेल त्यांनी रोजगार निर्मिती येथे ह्या कळसुली गावामध्ये होणार आहे त्याचा लाभ घ्यावा. तशाच पद्धतीने ह्या कळसुली गाव जो पर्यटन गाव म्हणून घोषित केलेला आहे 15 वर्षापूर्वी तो आता विकसनाच्या दृष्टिकोनातून पुढे जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कुठेतरी ह्या कळसुलीचं गावाचं नाव होणार एवढं मात्र आता निश्चित दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल. आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते, त्यांना तडजोड करावी लागते. त्यांच्या स्वप्नातलं
हवं तसं सुखसोयींनी युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय. ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहेत. या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता. ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्या रोशनी शिंदेंना झालेल्या मारहाण प्रकरणावरून केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर प्रहार केलाय. गरोदर महिलेची डिलिव्हरी करायला उद्धव ठाकरे ठाण्यात गेलेले का, अशा शब्दात नारायण राणेंनी टीका केली आहे. पाहुयात पत्रकार परिषदेत नारायण राणे काय म्हणाले. विषय एवढा गंभीर खरंच होता का? बातम्या देण्याचा, हायलाइट करण्याचा, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा विषय. राज्याचे निष्क्रिय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे हे ठाण्याला गेले आणि जाता गरोदर आहे, कोणतरी मार लागलाय, कठीण अवस्था आहे म्हणून ते डिलिव्हरी करण्यासाठी म्हणून ठाण्यात गेले. नवीन काम सुरू केलं मुख्यमंत्री पदावर उतरल्यानंतर. काय वस्तुस्थिती आहे म्हणजे ती आता बातम्या सांगितल्या, बातम्या आल्या, लोकांनी पाहिल्या. खरंच त्या महिलेला मार लागला होता का? त्या गरोदर होता. माझ्याकडे सर्टिफिकेट आहे डॉक्टरची, ते सर्टिफिकेट आणले आणि त्यामध्ये ते म्हणतात की असं काही नाहीये, त्या गरोदर नव्हत्या आणि मार लागला नाहीये. डॉक्टर उमेश आळेगावकर ही त्यांची सर्टिफिकेट. असं असताना उद्धव ठाकरेंनी जे काय भाषण केलं ना ते महाभयानक केलं. भयानक. त्या माणसाला चांगलं बोलता येतं की नाही हा प्रश्न आहे. तुमच्या कोणापेक्षा मी जास्त ओळखतो, जवळून ओळखतो. कोणाला काय झालंय बाय इथे प्रवेश चालू आहे आमचा. आणि म्हणून त्यांनी जी काय भाषण केलं तिथे ते भाषण मी म्हणेन अत्यंत असभ्य सुराळ भाषा, एखाद्या व्यक्तीविषयी असूया, चीड व मत्सर असते तेव्हा अशा प्रकारची भाषा वापरली जाते. मुख्यमंत्री पदावर राहिलेल्या व्यक्तीकडून अशोभनीय राज्याच्या संपूर्ण शोभा न देणारी भाषा त्यांनी वापरली. यावरून त्यांच्यावर भाष्य न केलेलं बरं असं मला वाटतं. आपल्या मुख्यमंत्री पदाच्या काळात कायदा सुव्यवस्थेचे 3:13 वाजले होते, त्याचा विसर पडला. त्याला काही कळत नाही आपण काय करतो. त्याला माहित नाही अजून आपण मुख्यमंत्री 2.5 वर्ष होतो का, या 2.5 वर्षात 2.5 तास पण आपण मंत्रालयात गेलो नाही, याचा काही भाव नाही, माहित नाही. त्याचा काही मुद्दामून तुमच्या माध्यमातून काही नावं पाठवतो. सुशांत सिंग याला का मारलं? ती आत्महत्या नव्हती, का मारलं? दिशा सालियन तिच्यावर अत्याचार करून का मारलं? ही केस ओपन का झाली नाही? का झाली नाही त्याची उत्तर आहेत का? हे वाजे कोण आहेत? जावई आहेत का तुमचे? ठाकरे, उद्धव ठाकरेंचे जावई आहेत का? नोकरीवर नसताना परत त्यांना नोकरीवर घेतलं आणि क्राईम सारखा विभाग दिला आणि आता ते जेलमध्ये आहेत. अशा रीतीने गुन्हेगारांना मदत करणारा व्यक्ती मुख्यमंत्री होतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र,
AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 142421. देशातील विविध राज्यातील संस्कृती, परंपरा यासह तेथील निसर्ग सौंदर्य, पर्यटन याचा अभ्यास, अनुभव घेण्यासाठी हरियाणा, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र अशा 4 राज्यातून एकटीनं सायकल प्रवास करणाऱ्या सोनाली अग्रवाल ही 34 वर्षीय तरुणी मंगळवारी मालवणात आली. तेथील निसर्ग सौंदर्य, स्वच्छ समुद्र किनारे, किल्ले, सिंधुदुर्ग, पर्यटन याचा आनंद घेत भरभरून कौतुक केलंय. गुडगाव, दिल्ली येथील सोनल अग्रवाल हिनं नोव्हेंबर 2022 मध्ये दिल्ली ते कन्याकुमारी असा सायकल प्रवास करण्याचा निर्णय घेतला. हरियाणा, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र असा 5 महिन्यांचा सायकल प्रवास करत त्या तळकोकणात दाखल झाल्यात. मालवण इथं चिवला बीच येथील गुरुनाथ राणे यांच्या गुरुज किचनला भेट दिली. पर्यटन अभ्यासक असलेल्या राणे यांच्या आदरातिथ्यानं त्या भारावून गेल्या. त्यांच्या सायकल प्रवासाबद्दल त्या काय म्हणाल्यात पाहूया. मेरा नाम सोनल अग्रवाल है. मैं गुड़गांव से अपनी यात्रा स्टार्ट कर रही हूँ और मैं जा रही हूँ कन्याकुमारी के लिए. इसी बीच में 8 राज्य क्रॉस करूँगी और अभी मैंने राजस्थान, गुजरात, हरियाणा, राजस्थान, गुजरात और महाराष्ट्र क्रॉस करा है और अभी मैं पहुँची हूँ मालवण. तो इसी बीच में मैं जो मेरा मकसद है घूमने का यही है कि जो अपने देश है उसके डिफरेंट कल्चर, डाइवर्सिटी और जो संस्कृति है उसको अनुभव करने के लिए मैं निकली हूँ. हर राज्य का अलग एक एक्सपीरियंस होता है, अलग कल्चर है. राजस्थान का अलग है, महाराष्ट्र का अलग है, गुजरात का अलग है. खान पान से लेके लोगों का जो व्यवहार है वो भी एकदम अलग है. तभी मैं कोंकण एरिया में आई हूँ. तो कोंकण एरिया का सबसे खास बात मुझे यहाँ की लगती है जो अभी एक्सपीरियंस किया है कि यहाँ के जो घर हैं वो बड़े ही प्यारे हैं. एकदम अलग उन्होंने कलर्स यूज़ किए हैं, एकदम कलरफुल है जो शायद हमें शहर में देखने को नहीं मिलता. और इतनी जो ग्रीनरी है और जो हरा भरा जो पूरा एरिया है और साथ में जो हमारे साथ कोस्टल लाइन भी चल रही है, जो सी भी है, तो उसको भी अनुभव करते हुए मैं आगे निकल रही हूँ. तो आगे मैं जा रही हूँ कन्याकुमारी. तो लगभग मुझे 5 महीने हो चुके हैं. तो आगे मैं गोवा, केरला, कर्नाटक और तमिलनाडु क्रॉस करूँगी. तो मैं 10 साल से टीचर रह चुकी हूँ. तो स्पॉन्सर के लिए मैंने किसी से अप्लाई भी नहीं किया, ना ही मुझे कोई स्पॉन्सर कर रहा है. तो जो भी मेरी सेविंग्स बची हुई थी वही मैं उसी से मैं अपना खर्चा कर रही हूँ. लेकिन ये है कि कोशिश मैं करती हूँ कि अकोमोडेशन में या रहने में मैं थोड़ा सा खर्चा अपना बचा लूँ. उसके अलावा खाने पीने पे तो खर्चा करना ही पड़ता है, वो अलग बात है. लेकिन मेरे पास अपना तंबू भी है, वो भी मैं लगा लेती हूँ किसी भी जगह पे. तो वैसे मैं स्टे कर रही हूँ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन AC, ओपन AC फॅमिली हॉल, AC बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. फडतूस प्रकरणावरून नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंचा समाचार घेतलाय. चल ये कुठल्या मैदानात येतो आहे हिम्मत असं चॅलेंजच ठाकरेंना नारायण राणेंनी दिलंय. भारतीय जनता पक्षाने 14 साली जर त्यांना आधार दिला नसता, युती केली नसती तर त्यांचे त्या निवडून आले नसते आमदार, सत्तेत आले नसते. 19ला पण युती मी सांगत होते करू नका काही कामाचं नाही, संपलंय ते. शिवसैनिक काय नाही करत, रस्त्यावर या आणि अमुक करा, घरात घुसा. अरे कोणाच्या घुसता? उद्धव चल तू एक जाहीर कर रे, चला आम्ही रस्त्यावर उतरतो. आम्ही काय उघड्या डोळ्याने पाहणार काय तुम्हाला? कधी कुठल्या मैदानात येतो जाहीर कर, चल. मी कोणाला आवाहन करत नाही, मी येतो.
साहेब अरे ही शिवसेना निर्माण करणारे आणि शिवसेना विरोधकांना सामोरं जाणारा नारायण आहे. तू सुपारी देऊन पण मला मारू शकलास नाही. याने एकही भाई सोडला नाही. एकही भाई सुपारी द्यायची काय करू शकला. सगळे उलटे मला फोन करायचे. ज्यादा संभाल करो, हमें काम दिया है, हम नहीं कर सकते, दूसरा कोई करेगा. अरे छोड़ दो, ये मैं देखतो. अहो सगळ्या कुटुंबातल्या लोकांना सोडलं नाही. आणि कोण आहे त्याच्या बरोबर कुटुंबातलं? पत्नी एक 2 मुलं कोण आहे त्या कुटुंबातल्या? कोणा सोडलं? एखादा शिवसैनिक नावारूपाला आला का त्याच्या मागे लागले. असा खोटाडा माणूस आमच्या गृहमंत्र्याला जी भाषा बोलतोय पडतूस हा महापडतूस काय कामाचा नाही ना देशाला ना राज्याला नाही. जे असलेल्या शिवसेनेला आता मातोश्रीला किती कामाचा आहे मला माहित नाही. मर्द आहे का ते अमुक आहे. अरे काय म्हणजे तपासलं पाहिजे. आणि काय बोललो आवश्यक आहे. मर्द भाषेबद्दल बोलतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही. कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. कोरोना काळात निघालेल्या औषधांच्या टेंडरमधून आदित्य ठाकरेंनी 15% घेतले असा आरोप केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी केलाय. बरं 2.5 वर्ष हे मुख्यमंत्री होते. आता सैनिकांना सांगतो रस्त्यावर उतरा. त्या 2.5 वर्षात जे काय कमवलंस ना, खोके वगैरे घरात घेतले त्यातले काय दिलेस का शिवसैनिकांना? आजारी पडला हे घे बाबा. कोरोनामध्ये तुझ्या घरचं कोण गेलाय म्हणून ही मदत घे. अशी दान धर्म मदत कधी केलीस? जे पैसे येत होते कोरोना काळात जेवढी टेंडर निघाली औषधाची 15% घेतले आदित्य ठाकरेंनी. याच्या माध्यमातून सही याची आहे 15%. खरं 1 रुपया घ्यायला नको औषधामध्ये. एवढा पापी माणूस आहे. काय बोलतो आमच्या देवेंद्रवर बोलतो. अरे देवेंद्रवर किती कामं करून घेतली गोड गोड बोलून. तेव्हा मी देवेंद्रजी अहो मी 39 राहिलो यांच्या बरोबर. तुम्ही त्या उद्धव ठाकरेला ओळखत नाही. अजून एक नाव घेतलं दोघांना तुम्ही ओळखत नाही. कधी फसवतील. आता देवेंद्र राणेसाहेब बोलले ते बरोबर. मी बरोबर राहिलो. मला माहिती आहे ना माणूस. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यांचा जयंती दिन आणि मालवणी बोलीभाषा दिनाचं औचित्य साधत रील्स मालवणी पुरस्कृत मालवणी अवॉर्ड थाटात पार पडलं. मालवणीच्या प्रचार आणि प्रसारासाठी कार्यरत असलेल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या माणसांचा सन्मान करण्यात आला. या निमित्तानं मालवणी परंपरा संस्कृती नटलेल्या वेगवेगळ्या कार्यक्रमांनी रसिकांची मनं जिंकली. कोकणातलो ह्यो पहिलोच मालवणी अवॉर्ड शो ठरलो. मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यांच्या प्रतिमेक पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. भाजपचे युवा नेते विशाल परब यांच्यानी श्रीफळ वाढून रंगमंचाचं उद्घाटन केल्याने
यावेळी व्यासपीठात पद्मश्री परशुराम गंगावणे, नगराध्यक्ष आफरीन करोल, गटविकास अधिकारी विजय चव्हाण, लोकमान्य मल्टीपर्पजचे आनंद सामंत, स्टेट बँकेचे मॅनेजर खुराडे, साई जळवी फिल्मचे सर्वेसर्वा साईनाथ जळवी, मराठा समाज हॉलचे शशिकांत गावडे, मालवणी कवी दादा मडकईकर, रुजारियो पिंटो, विनायक राणे, नगरसेविका संध्या तेरसे, चांदणी कांबळी उपस्थित होते. रील्स मालवणीचे अध्यक्ष तुषार तळकटकर यांच्यानी कार्यक्रमाचा प्रास्ताविक करत पुढच्या काळात वेगवेगळे प्रयोग बघूक गावतील असं आश्वासन दिल्याने त्यानंतर मालवणी भाषेसाठी विशेष कार्य करणाऱ्या माणसांचा सन्मान करण्यात आला. डॉक्टर सई लळित, उत्कृष्ट नाट्य दिग्दर्शक बाळ पुजारे, सावंतवाडीचे सुपुत्र मालवणी कवी दादा मडकईकर, मालवणी कवी सुनंदा कांबळी, नाट्य कलाकार अर्जुन राणे, मालवणी कवी रुजारियो पिंटो यांचो शाल श्रीफळ मानपत्र देत मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यानंतर भाजपचे युवा नेते विशाल परब यांच्यानी मालवणी भाषेत भाषण करत कलाकारांसाठी मोठे घोषणा केल्याने अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या धर्तीवर जागतिक मालवणी साहित्य संमेलन पुढ्यात भरयतलो अशी घोषणा केल्याने तसाच मालवणी कला अकादमी करण्यासाठी प्रयत्न करण्याबरोबरच मालवणी सोशल मीडिया कंटेंट क्रिएटरसाठी कार्यशाळा घेण्याचं आश्वासन दिल्याने मच्छिंद्र कांबळी साहेबांनी एवढी मोठी नाटकं केली, त्यामुळे आज या मालवण आणि आमच्या कोकणचं नाव वरपर्यंत गेला. दुसरं एक विशेष भाग म्हणजे विशाल सेवा फाउंडेशनच्या पुढच्या कार्यक्रमात आम्ही मालवणी भाषेचा विशेष वापर ह्याच्या पुढे आम्ही करतो. कारण जिल्ह्यात कमीत कमी 200 ते 300 कार्यक्रम आम्ही सेवा फाउंडेशनचे करतो. त्यामुळे आज पण मी स्वतः शिकलोय की ह्याच्या पुढे मालवणी भाषेचं एक आगळं वेगळं आपलं एक कार्यक्रम ठेवायचं. मालवणी रंगभूमी तसेच चित्रपट क्षेत्रातील योगदान वाढवण्यासाठी गोव्यात जसा कला अकादमी असा तसंच या कुडामध्ये मी काही मंत्री लोकांना सांगून मी स्वतः मेहनत करून या ठिकाणी मालवणी कला अकादमीसाठी मी प्रयत्न तुमका घेऊन सगळ्यांना करतो. कारण आपण सगळ्यांनी पाहिलंय की दादरमध्ये गेलो की सांस्कृतिक कार्यालय आहे, गोव्यात गेलो की आहे, रत्नागिरीत गेलं तरी आहे, पण आमच्या सिंधुदुर्गात थोडस सांस्कृतिकवर लक्ष नाही थोडस. त्यामुळे मी विशेष करून सगळं लोकप्रतिनिधींना सांगून थोडासा प्रयत्न करणार. आणि राहिल्या दुसरी गोष्ट, मालवणी सोशल मीडिया कंटेंट क्रिएटर्ससाठी विशेष करून येणाऱ्या काळामध्ये मालवणी पोरग्यांसाठी विशेष आपण फाउंडेशनच्या माध्यमातून आधुनिक तांत्रिक कार्यशाळेचे आयोजन आपण फायनल करतो आज, एकदम फायनल. आणि हो कागद जसं आज मी बोललोय तसंच पुढच्या वर्षी झालेला दिसताला आमचा बोललो आणि गेलो असं काय विषय नसतो. त्यानंतर दणदणीत मालवणी गाराण्यात अवॉर्ड शोक सुरुवात झाली. औचित्य साधून या सगळ्या रील्स मालवणीच्या पोरग्यांनी हे जो मोठो ह्यो अवॉर्ड फंक्शन साजरो केलो हा महाराजा. ह्यो प्रोग्राम आता व्यवस्थित सुरू असा असोच पूर्णपणे सुरळीत चालू राहावा रे महाराजा. मालवणी दशावतार अवॉर्ड दशावतारी कलाकार तुकाराम गावडे हिंका, मालवणी हुकलाईन अवॉर्ड गौरेश कांबळी, मालवणी एकांकिका अवॉर्ड घरोट, मालवणी खाद्य संस्कृती अवॉर्ड रेड सॉइल स्टोरीज, मालवणी व्यवसाय अवॉर्ड बायग्या, मालवणी वृत्त निवेदिका, कोकण 7 लाईव्हचे जुईली पांग, मालवणी गाण्याचे मानकरी ह्यो माझो कोकण गाव ह्या गाणा ठरला. साईनाथ जळवी यांच्यानी हो सन्मान स्वीकारलो. मालवणी लघुपट अवॉर्ड टावर, मालवणी प्रभावक स्त्री अवॉर्ड अंकिता प्रभू वालावलकर, मालवणी जीवनशैली अवॉर्ड कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे, मालवणी निवेदक बादल चौधरी, मालवणी प्रभावक पुरुष लकी कांबळी, मालवणी पदार्पण रुची नेरुरकर, मालवणी नाटक चित्रकथी, मालवणी चित्रपट अवॉर्ड धुमशान हे मानकरी ठरले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध मालवणी समालोचक बादल चौधरी, निवेदक निलेश गुरव आणि अभिनेत्री रुचिता शिर्के यांच्यानी केला. तर मालवणी संस्कृती परंपरा उलगडणाऱ्या बहारदार कार्यक्रमांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. अरे नाही दादा, फेमस बोलतोय, फेमस. परत एकदा करतो. हा विचार. कुकट्या बोललो काय फेमस बोललो. कुकट्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेलं पीक पाण्यात वाहून गेलंय. त्यामुळे आता अवकाळी पावसामुळे होणारं नुकसान हे आता नैसर्गिक आपत्ती म्हणून निश्चित केलं जाणार असल्याचा महत्त्वाचा निर्णय शिंदे फडणवीस सरकारनं घेतलाय. राज्य सरकारची मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत चर्चा झाली. त्यानुसार सततच्या पावसामुळे शेतपिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळण्याकरिता प्राप्त झालेल्या प्रस्तावाकरिता योग्य निकष निश्चित करून शासनास शिफारस करण्याकरिता कृषी आणि पदुम विभागाच्या 21 डिसेंबर 2022च्या शासन आदेशानुसार अप्पर मुख्य सचिवालयाच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त करण्यात आली होती. या समितीनं सततच्या पावसासाठी निकष निश्चित करण्याबाबत तयार केलेल्या अहवालात शेतपिकांच्या नुकसानीकरिता विहित दरानं मदत देण्याकरिता सतत पावसासाठी काही निकष सुचवले. हा अहवाल मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवण्यात आला. 15 जुलै ते 15 ऑक्टोबर या कालावधीत महसूल मंडळानं सलग 5 दिवसाच्या कालावधीत प्रत्येक दिवशी किमान 10 मिलीमीटर पाऊस झाल्यास आणि त्याच महसूल मंडळात या कालावधीत मागील 10 वर्षांच्या सरासरी पर्जन्यमानाच्या तुलनेत 50% किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस झाल्यास सततच्या पावसाचा पहिला ट्रिगर लागू राहील. अशा महसूल मंडळानं पहिला ट्रिगर लागू केल्यास दिनांकापासून 15 दिवसांपर्यंत सामान्यकृत वनस्पती निर्देशांकांच्या निकष पुढील प्रमाणे तपासण्यात येतील. 15 जुलै ते 15 ऑक्टोबर या कालावधीत खरीप पिकांचं सामान्यकृत वनस्पती निर्देशांक 5.5 किंवा त्यापेक्षा कमी आल्यास सततच्या पावसाचा दुसरा ट्रिगर लागू राहील. तथापि ज्या तारखेला सतत पावसाची सुरुवात झाली त्या दिवसाचा NDVI हा 15व्या दिवसाच्या NDVI पेक्षा जास्तच असायला पाहिजे. सततच्या पावसाचा दुसरा ट्रिगर लागू झालेल्या महसूल मंडळातील बाधित क्षेत्राचं सर्वेक्षण करून पंचनामा करण्यात येईल आणि 33% पेक्षा जास्त शेतपिकांचं नुकसान झालं असल्यास मदत देण्यात येईल. त्याचप्रमाणे जून ते ऑक्टोबर 2022 या कालावधीतील सततच्या पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी मदत देण्याबाबत शासनास प्राप्त झालेल्या सर्व प्रलंबित प्रस्तावांकरिता वरील निकष वापरून पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या सुधारित दरानं मदत देण्याचा मंत्रिमंडळानं निर्णय घेतला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी भाजपकडून राज्यभर वीर सावरकर गौरव यात्रा काढण्यात येते. आमदार नितेश राणेंच्या नेतृत्वाखाली कणकवलीत भव्य यात्रा काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या या रॅलीनं कणकवली भगवामय झाली. होय मला सावरकर उशिरानं कळाले असं म्हणत नितेश राणेंनी विरोधकांनाही उत्तर दिलंय. पाहूया.
माझ्या मनामध्ये पण गैरसमज होते, पण मी ते गैरसमज दूर करून अभ्यास केला, समजून घेतलं आणि आज मी बोलतोय की मलाही सावरकरांचे विचार पटतात. पण ज्यांनी पवार साहेबांबद्दल अपशब्द म्हटलेला आहे, ज्यांनी आदित्य ठाकरेची टिंगल उडवलेली आहे आणि ते जे आज ते महाविकास आघाडी म्हणून मांडीला मांडी लावून बसले, ते पण तसं बोलणार आहे का? त्याचंही त्यांनी उत्तर थोडं आम्हाला द्यावं. जसं नितेश राणेची चूक तुम्ही काढता, तसं तुम्ही पवार साहेबांच्याबद्दल जे जे तुमचे उद्धव ठाकरेंनी काय काय बोललेले आहेत त्याचीही जुनी भाषणं जरा आम्ही दाखवतो. आदित्य ठाकरेच्या आवाजाची टिंगल उडून तो अमल मिटकरींनी राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर उडवली होती. मग तो आता ते लोक दोघंही मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. त्याच्याही बद्दल थोडं ह्या नेत्यांनी ते ट्विट आणि ते जे व्हिडिओ फिरवले असते ना, तर आम्हाला पण समाधान वाटलं असतं. आणि मी बोलतो ना, मी जुने ट्विट केले होते आणि आज मला सावरकर कळले म्हणून मला उशिरा कळले आणि आता कळल्यामुळे मी ही सावरकरांबद्दल प्रचार करत फिरतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. गरोदर महिलेची डिलिव्हरी करायला ठाण्यात गेलेले नारायण राणेंची उद्धव ठाकरेंवर जहरी टीका. अवकाळी पाऊस आता नैसर्गिक आपत्ती, शिंदे सरकारचा मोठा निर्णय. होय, मला सावरकर उशिरानं कळाले, कणकवलीत झाली भाजपची वीर सावरकर गौरव यात्रा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.